व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत मसाला भेंडी म्हणजे बेसनवाली. तर इथे मी भेंडी घेतलेली आहे. ही पावशेर भेंडी आहे जी मी अशी लांब लांब चिरून घेतलेली आहे. मी भेंडीचे 2 भाग केलेले आहेत आणि मग अर्धी अशी उभट चिरून घेतलेली आहे. पहा, छोटे मोठे सगळे तुकडे आहेत त्याच्यामध्ये. तर ही जी भेंडी आहे ही आपण स्वच्छ धुवून मग पुसूनच करायची आहे, का नाही तर ह्याला म्हणजे ओलावा नसला पाहिजे. आता इथे मी मसाला दाखवते तुम्हाला काय काय घेतले जे आपण भेंडीमध्ये ॲड करणार आहे. मिरची पावडर 1 चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला. चाट मसाला नसेल तुमच्याकडे तर तुम्ही ह्याच्यामध्ये आमचूर पावडर वापरू शकता. 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरं पावडर, अर्धा चमचा हळद. आता हे मसाले आणि ॲड करायचे आहेत भेंडीला. छान अशी भेंडी मिक्स करायची आहे, म्हणजे भेंडीला मसाले व्यवस्थित लागतील. तर ही भेंडी अशीच ठेवायची आहे. आणि आता पुढे दाखवतो मी काय करायचं. इथे मी कढई ठेवलेली आहे आणि गॅसची फ्लेम मी आता लो करते आहे. आणि आपण इथे 1 वाटी बेसन घेतलेलं आहे जे आपण कोरडं भाजायचं आहे, जे मी चाळून घेतलेलं आहे. हे 1 वाटी बेसन आहे भेंडीसाठी. हे आपण थोडंसं भाजायचं आहे, जास्त ब्राऊन वगैरे करायचं नाही आहे. थोडंसं आपण याला फक्त गरम करून घ्यायचं आहे चांगलं लो फ्लेमवरती. 3-4 मिनटं. हे पहा, आता ना मी लो फ्लेमवरती 5 मिनटं हे बेसन ना भाजून घेतलेलं आहे. भाजून म्हणजे एकदम असं खमंग ब्राऊन असं करायचं नाही आहे, फक्त 5 मिनटं लो फ्लेमवरती ह्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. आता आपण हे बेसन काढून घेऊया. हे पहा, आता बेसन भाजलेलीच कढई घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपण भाजीसाठी तेल टाकणार आहे. तर इथे मी 2 चमचे टाकते तेल. आता आपण तेलामध्ये टाकायचं आहे जिरं 1 चमचा. आणि जिरं छान तडतडू द्यायचं आहे आपल्याला. हां, आपलं जिरं छान ब्राऊन झालेलं आहे. तर आपण जी भेंडी ठेवली होती चिरून ती आता ॲड करायची आहे. आणि भेंडी छान अशी परतून घ्यायची आहे मसाल्यासोबत, जे मसाले आपण टाकले होते ना त्याच्यासोबत. आणि गॅसची फ्लेम जी आहे ती लो ठेवा, नाही तर मसाले सगळे करपून जातील तेलामध्ये. आता आपण जे आहे भेंडीवरती थोडीशी भेंडीची वाफ काढून घेणार आहे 5 मिनटं लो फ्लेमवरती. पाच मिनटं झालेली आहेत. आता आपण आपली भेंडी परतलेली आहे छानपैकी तेलावरती. असं परतल्यामुळे काय होतं ना, भेंडीला जास्त चिकटपणा येत नाही तेलावरती. आता आपण काय करायचं, ह्याच्यामध्ये जे बेसन आपण ठेवलं होतं ना ते ॲड करायचं आहे. हे 1 वाटी बेसन आहे जे मी थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आता आपण भेंडीमध्ये चवीनुसार मीठ ॲड करूया. आणि आता हे बेसन आणि भेंडी आपण छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. भेंडीच्या ओलाव्यामध्ये ना छान असं बेसन शिजून जातं, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. आणि आपण पहिले थोडंसं भाजलेलं आहेच. आणि ही भेंडी अशी छान छान मोकळी मोकळी होते.
व्यवस्थित मिक्स करून घ्या. तुम्हाला जर असं वाटलं की भेंडीमध्ये मसाले वगैरे कमी आहेत तर तुम्ही या स्टेजवर पण ॲड करू शकता. आता आपण झाकण ठेवून ही भेंडी 5 मिनिटं वाफवून घ्यायची आहे लो फ्लेमवरती. हे पहा, मी झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही भेंडी बघू शकता आपली लो फ्लेमवर छान अशी शिजत आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता बेसन किती कोरडं वाटत होतं. आता हे भेंडीच्या ओलाव्यामुळे मस्त असं ह्याला बाइंडिंग आलं आणि चिकटलेलं आहे भेंडीला. तर पण आणखीन लो फ्लेमवरती कमीत कमी ही भाजी आता 10 मिनटं शिजवायची आहे, म्हणजे आपली भेंडी व्यवस्थित शिजली जाईल आणि बेसन देखील. तर आपण ही 10 मिनटं लो फ्लेमवर झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. हे पहा, 10 मिनटं झालेली आपली भेंडी वाफलेली आहे छान. आणि तुम्ही बघू शकता किती कोरडी कोरडी आणि छान छान दिसते ती. आणि ह्याच्या पाण्यामध्येच हे बेसन शिजलेलं आहे आणि छान अशी थोडीशी गोल्डन गोल्डन झालेली आहे, क्रिस्पी. तर आता आपली भेंडीची भाजी जी आहे ती तयार आहे. ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपली बेसन भेंडी तयार आहे. कशी दिसते ना, टेस्टी टेस्टी, यम्मी यम्मी. तर ही बेसन भेंडीची रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.